तुम्ही त्याच्याकडे आता याच्या तो विषय संपलेला आहे, संपलेल्या विषयावर बोलू नका, हायकोर्टामध्ये त्या संदर्भात निर्णय होणार आहे किंवा होईल आणि ते विषय आता परत परत चर्चेला आणू नका। बोला गुंतवणूकदारांनी सांगण्याचा भरोसा राहू नका, सध्या अनुदानाचे पैसे मिळत नाही याची शाश्वती नाही, कारण लाटकी मध्ये पैसे द्यावे लागत आहेत असं गडकरी म्हणाले। प्रश्न परत करा हा। गुंतवणूकदारांनी शासनाच्या भरोसावर राहू नका, सध्या अनुदान। कोणत्या गुंतवणूकदारांनी? प्रश्न क्लिअर करा की कोणत्या। एक एक सत्य आहे की सध्या लाडकी बहीण योजना ही लाडक्या बहिणींसाठी नसून लाडकी बहीण योजना ही उद्याच्या निवडणुकीमध्ये मिंदे गटाला मतं मिळवण्याची योजना आहे, मतं विकत घेण्याची योजना आहे। ही लाडक्या बहिणींवरती फार प्रेम उफाळून आलं आहे म्हणून नाही, आणि त्यासाठी या राज्याच्या तिजोरीत पैसे नसतानाही इतर सर्व प्रमुख योजनांचे पैसे, प्रकल्पांचे पैसे, योजनांचे पैसे या फक्त एका लाडक्या बहीण योजनेकडे वळवलेले आहेत। त्या लाडक्या बहीण योजनेवरून सुद्धा तीन त्यांच्या सत्ताधारी गटामध्ये मारामाऱ्या सुरू आहेत। देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्या लाडक्या बहिणींचा डेटा घेऊन ज्यांना पैसे मिळत आहेत त्यांना एक व्यक्तिगत पत्र पाठवलं आहे, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री हा शब्दच वगळला। मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, मुख्यमंत्री शब्द वगळला आहे। आणि गडकरीजी म्हणतात ते बरोबर आहे, पण जर अशा प्रकारे पैशाचा अपहार आणि अपव्यय सुरू असेल, तिजोरीत पैसे नसताना इतर योजना बंद केल्या जात असताना, तर केंद्र सरकारची काही जबाबदारी आहे की नाही? केंद्र सरकारचं वित्त मंत्रालय असेल, गृह मंत्रालय असेल, प्रधानमंत्री कार्यालय असेल, ज्यांना देशाचं आर्थिक नियोजन करण्याचं त्यांच्याकडे अधिकार आहे आणि कर्तव्य आहे। आर्थिक नियोजन म्हणतो, कुठेही आर्थिक बेशिस्त असता कामा नाही तरच त्या देश जा पुढे जाईल। अशा वेळेला केंद्र सरकार, वित्तमंत्री, प्रधानमंत्री यांची जबाबदारी आहे की नाही? नितीन गडकरी एक ज्येष्ठ नेते आणि ज्येष्ठ मंत्री आहेत, मला असं वाटतं केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये त्याने या विषयावर प्रस्ताव मांडायला हवा। सर, मोदी आणि अमित शहा संदर्भात उद्धव ठाकरे बोलू नये, त्यांनी आरशा चेहरा बघावा, तसेच दिल्लीत जाऊन मुख्यमंत्रीपदासाठी आणि काँग्रेस झिजवले असं कोण म्हणत आहे? मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना ट्विट करता येतं का? स्वतःला मुख्यमंत्री को ट्विट करणं को आता आहे का? आम्ही ओळखतो त्यांना, ट्विट करायला जी माणसं ठेवली त्यांना ट्रेनिंग द्या नीट, कटोरे घेऊन दिल्लीच्या दरबारात बरं का आणि गुजराती व्यापारी मंडळाच्या दरबारात गेल्या 2.5 वर्षापासून कोण आहे? माननीय उद्धव ठाकरे साहेबांचं काय असेल ते आम्ही पाहू। गुजरातच्या दरबारात 2.5 वर्षापूर्वी सुरतला भांडी कोण घासायला गेलं होतं? मोदी शहांची भांडी धुणी भांडी करायला कोण गेलं होतं? तुम्हीच गेला होतात मुख्यमंत्रीपदासाठी। आणि आतासुद्धा दिल्लीमध्ये मोदी शहांच्या उंबरठ्यावरचं आपण पाय पुसणार। ज्या दिवशी मोदी शहाचा हात तुमच्या डोक्यावरचं जाईल त्या दिवशी तुमची किंमत या महाराष्ट्रात कचऱ्या इतकी राहणार नाही। हे ठाकरे घराणं आहे आणि या ठाकरे घराण्यामुळेच तुम्ही या पदावर पोचलेला आहात मिस्टर शिंदे, हे लक्षात घ्या। आणि ठाकरेंवर बोलताना आपलं पूर्वायुष्य काय होतं ते विसरू नका, हे वारंवार तुम्ही भाषणातून व्यक्त केलेलं आहे। आपण गुलाम आहात गुजरातच्या व्यापार मंडळाचे, जसं मी कालच म्हणालो की दसरा मेळावा घेणार आहेत हे लोक, मुंबईत घेऊ नका। तुमची दसरा मेळाव्याची जागा कुठे आहे? सुरत, जहां उनके शिवसेना का जन्म हुआ 2.5 साल पे, उनके पार्टी को तो 2 साल हो गए, 2.5 साल हो गए, तो 2 जगह है वहां ये लोग उनका दसरा मेळावा ले सकते हैं, सुरत, क्योंकि उनकी पार्टी का जन्म सूरत में हुआ है, नहीं तो गुवाहाटी कामाख्या मंदिर के सामने या रेडिसन होटल में जहां वो लोग बैठे थे 1 महीने तक। एक तो उनका दसरा मेळावा गुवाहाटी में होना चाहिए या सूरत में,
सूरत सबसे बेस्ट है, उनका पार्टी का जन्म सूरत में हुआ। सर हिंदी में जाना चाहेंगे, नितिन गडकरी जो मंत्री है उन्होंने कहा है कि जो सरकार है ये विश्व कन्या है, इसके साथ जाएगी उसको डुबा देगी, लाडली बहन योजना पे भी उन्होंने टिप्पणी की। ये सरकार अगर विश्व कन्या है तो ये बात जो है आप मोदी और शाह जी को बोलिए, वो भी तो विश्व कन्या के साथ बैठे हैं ना, आप भी बैठे हैं। सत्ता विश्व कन्या है, विष है, जहर है, लेकिन आप भी 10 साल से 15 साल से वो जहर के साथ खिलवाड़ कर रहे हो ना। आप ये मोदी जी को बात कहिए, अमित शाह जी को कहिए, ये जहर है ना, ये जहर आप जनता को पिला रहे हो और खुद अमृत ले रहे हो, लूट रहे हो मुंबई और देश को। तो लाड़की बहन, लाडली बहन योजना है, ये फ्रॉड है, ये हम नहीं कहते, ये मोदी जी कहते हैं। इस प्रकार की जो योजनाएँ होती है ये लूटमार की योजना ही है, भ्रष्टाचार की योजना है। तो ये गडकरी साहब ने इस बारे में एक प्रस्ताव कैबिनेट में रखना चाहिए, वो सीनियर मंत्री है। जिस तरह से लाडली बहन योजना के नाम पर लूट चल रही है देश महाराष्ट्र में, खजाना में पैसा नहीं है, सब योजनाएं बंद हो गई, सब प्रोजेक्ट बंद हो गए, सरकारी जो कर्मचारी है उनको पगार देने के लिए पैसा नहीं है, शिक्षकों का पैसा, टीचर्स का पगार नहीं मिल रहा है, और सभी जो फंड्स है वो एक योजना के तरफ डाइवर्ट किया है। तो गडकरी साहब, आप महाराष्ट्र के भी नेता है, आप देश के भी नेता है, आप सीनियर कैबिनेट केंद्र के मंत्री है, तो आप ये इस बारे में जरा आवाज उठाइए दिल्ली में। चलिए, थैंक यू। अमित शाह का मुंबई दौरा है, ये कयास लगाया जा रहा है कि जो सीट शेयरिंग में महायुति को लेकर जो बिगाड़ है उस पर अब अमित शाह जायजा लेंगे, और जो सीट शेयरिंग, भाई कुछ भी जायजा ले लो, बैठो, पैसा जमा करो, पुलिस को आदेश दो कि जो अपोजिशन है उनको अरेस्ट करो, हाँ हमारे ऊपर झूठे मुकदमे डालो, लेकिन आप जीतने वाले नहीं हो। सरकार तो महाविकास आघाड़ी की आ रही है। Thank you.